आई आशीर्वाद दे मास आहे खेकडा भेटला किती रुपयाची मासे आहे अरे तू कोणाच्या बाजूने आहे बाबा हनुमंत वाचव रे पोरांका आम्ही काय पिऊ नमस्कार मित्रांनो तुमचे स्वागत आहे स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ मध्ये फॅमिली आली आहे कोकणात आपल्या गावी तर सगळ्यांची ओळख करून देते हा आपल्या स्वीट फॅमिलीची संपूर्ण आज खरी स्वीट फॅमिली आहे आमची आणि त्यांची ओळख करून आमची भावी देते आहे सगळ्यांना चल हे माझे आजोबा म्हणजे माझे पप्पा आणि ही आजी म्हणजे पप्पाची मम्मी शाबाश आणि हे आबा काका ते पप्पाचे मोठे भाऊ हा आणि ही काकी मोठी काकी म्हणजे माझी वहिनी हे विठ्ठल काका आहे पोलीस मध्ये म्हणजे माझे कोण छोटे भाऊ ओके बाकीचे का कझनचे नाव सांग मोठा भाऊ गंधर्व आणि हा छोटा भाऊ मनीष आणि ही सगळ्यात छोटी माई हा आणि ही कोण इकडे सिस्टर आहे आणि ही मम्मीच असेल ना मग माझी कोण बायको तर मित्रांनो आम्ही कोकणात आलो आमच्या गावी देवगडला तर आज हा आमचा दुसरा दिवस आहे आणि पहिला व्हिडिओ आमचा डोंबोली ते कोकण प्रवासाचा आता आम्ही आज टाकणार आहोत आणि हा मला वाटतं आज तारीख आहे 19 तारीख आहे तर हा व्हिडिओ मला वाटतं 2-3 दिवसांनी येईल तर आम्ही आता 10 दिवस कोकणात राहणार आहोत आणि आमचे व्हिडिओ येत राहतील तर आज हा आमचा ओळख परेड आहे आमच्या आई पप्पांचा गावी आल्यानंतरचा आणि तर आज आम्ही जाणार आहोत कुठे आता ओळख परेड तर झाली काय हा तर फिश पकडायला जाणार आहे तर तुम्ही आणि मी कोण फिश पकडणार आज पप्पा पकडणार अरे मी प्रयत्न करणार ना तुम्ही पप्पा आई तुम्ही ब्रश लावून दात पाजळून ठेवा आम्ही मासे घेऊन येतो आणि ही खाडी आहे आमची हे बघा समोर दुपारी जाऊ आता आम्ही दुपारी जाऊ फिश पकडायला तर आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहणार केवढाच आहे 500 रुपयाचे अधिक ही झावळी भरून आणते तुका झावळी भरून दसरे तरी मी अरे आता पोरीने सांगितल्याने की पप्पा मासे पकडा आम्ही आरमारी मराठा आहोत आम्ही मासे पकडणारच थांबा मी तयारी करतोय माझ्या जाऊची नाही पागत आहे काय घाबरू अरे हे शिकता कशा का धावता नाही शिकत आहे बाबा 5 मिनिटं थांबा अपशकुल केल्याला आज का मासे भेटत नाही वाटत नाही भेटत तर सर्व आगावरच चला ओके आई आशीर्वाद दे मास आहे आम्ही चाललो आहे मासे पाडायला स्वीट फॅमिली चालली आहे मासे पाडायला चला लेट्स गो स्वीट फॅमिली चालली आहे दर्यात मित्रांनो ही आमची सर्व खाडी आहे पूर्ण सुकली आहे आता तर आम्ही आता प्रयत्न करतो पागूचे कारण भावी जिया बोलले पप्पा मासे पकडा म्हणून तर आता मी प्रयत्न करतोय किती यश मिळतं ते कळेल तुम्हाला व्हिडिओ बघितल्यावर पाणी पूर्ण सुकला एक पण आधीच हे करू नको एक पण बघा आता मासे किती भावी तर काय सांगत होते भावी सांगत होते चप्पल भेटणार म्हणून चप्पल भेटणार बघा आता काय काय भेटेल ते बघा आता किती मासे भेटतील ते बघा जय सियाराम
थांबा, बघा बघा आता किती मासे भेटतात. एक खेकडा भेटला. भेटलो काय भेटला तर बघूया. तुम्ही काय कचरा ए किती रुपयाचे मासे आहे? 100 रुपयाचे काय? थांबा बघूया. केळीचं पान भेटला. कचरा टाकलेलं तुम्ही. हे खडपा भेटली. म्हणजे कालवा. नाही दगड. अरे एक पण नाही. बघितलं चप्पल पण नाही भेटलं. अरे काय बोलू तुला म्हणा. कायच नाही. तेव्हा कॉलेजला असताना लय मासे होते ह्या समुद्रात. तेव्हा आम्ही हे एवढे पागला भरून न्यायचे आम्ही. आता मासेच नाही खाडीचा. आता आम्ही काय करतो, ते जातो पुढे खोल पाण्यात. ते मासे भेटले तर, पण या खाडीत मासेच नाही. खसून जाऊया, हे भरून जाऊया. चला रस्त्याने जाऊया. चला, या खाडीत मासे नाही. काय म्हणतो बरोबर. अरे काय लिहिलो आम्ही. काय मासे भेटत नाही समुद्र. मासे नाहीत वाटतं खाडी. मासे नाही का मासेचं प्रदूषण गाडीत करतात ते त्याच्यामुळे मासे नाही. हे म्हणतात का माका भेटत नाही. हे पोरं सांगतात माका मासे भेटत नाही. अरे प्रदूषण करून ठेवल्याने आहे यांच्यानी. प्रदूषण करून ठेवल्यामुळे आता बघलं विठ्ठल, हे काय झालं, प्रदूषण केल्यामुळे मासे भेटत नाही. आणि हे माका सांगतात तुका पागू घेत नाही. प्लास्टिक गणपतीत आणलेले सण होतो मग आणलेले प्रदूषण करून ठेवल्याने त्यामुळे त्याची उत्पत्ती कशी होणार माशांची. त्यांना ते पोषक वातावरण नाही ना घुसमटतं. त्यामुळे ते आणि हे माझ्या नावावर घालतं पागू घेत नाही म्हणून. अरे गावीत आहे मी. चल चला. अरे नक्की मासे मिळणार. ते मासेच नव्हते खाडी येत आमच्या. अरे बघ किती भेटतील ते मासे. 10-12. तर मित्रांनो, खाडीत आता मासे नसल्यामुळे आम्ही आता तसरे पडलेले आहेत. ते तसरे लय आहेत, तर आम्ही तसरे काढून जातो. म्हणजे मासे नाही तर तसरे तरी निदान. अरे आमची होडी जायच काहीतरी. चला बसून घ्या. तर मित्रांनो, तसरे काढूसाठी आता होडी आमची निघाली आहे. बघू आता किती तसरे हाणत होते, कारण मासे आमका काय भेटले नाही. आता तसरे काढूसाठी आम्ही जातो. थंय तसरे काढतात लोक. ते बघा ते तसरे काढतात लोक. ते होडी होत थंय आता आम्ही जातो. बोललाय पाणी, पण हे पोरा लहान आहेत म्हणून आम्ही घाबरत नाही. आम्ही घाबरत नाही. किती आहेत पोरा हे मोजून ठेवा. 1 2 3 4. बाबा हनुमंत वाचव रे पोरांका. आम्ही काय पेव. अरे बाबा जवळ वाटतात. लय लांब काढतात की काय ते. दाखव. बापरे एवढे भेटले तुका. आमका भेटतील आता. भेटलो थांबा. अरे काय ते भाजी केलंस ते कुळक्षा करून टाकलास. फायनली कालवा काढल्यान बा. अरे बाबा आता हय होतास. खय गेलास तुम्ही. अरे ह्यांचा तारू भटाकला.